नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संकेत वानखेडे आपणा सर्वांचे माझी यूट्यूब चॅनल डिजिटल ॲग्रो अकॅडमीमध्ये मनपूर्वक स्वागत करतोय. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय, ती म्हणजे हरभरा पिकाविषयीची. यावेळेससुद्धा 2024ला सुद्धा आपण हरभरा पिकाचं संपूर्ण व्यवस्थापन बघणार आहे. आपल्या चॅनलवरती तुम्हाला संपूर्ण हरभरा पिकाचं व्यवस्थापन बघायला मिळणार आहे, त्यामुळे चॅनलशी तुम्हाला जुळलेलं राहायचं आहे. आजचा व्हिडिओ हा विशेष असणार आहे मर रोगाविषयीचा, कारण हरभरा पिकावरचा मुख्य रोग जो असतो तो म्हणजे मर रोग. मर रोग का एकदा पिकावर आला की तो तुमचं संपूर्ण पीक त्या ठिकाणी संपवून टाकतो आणि परिणामी तुमच्या उत्पन्नामध्ये खूप सारी घट करून टाकतो. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ जो बघणार आहे आपण, यामध्ये आपण बघणार आहे की मर रोग येण्याआधीच आपण त्याच्यावरती काय उपाययोजना केल्या पाहिजेत, की जेणेकरून हा मर रोग आपल्या शेतामध्ये आलाच नाही पाहिजे, आपल्या पिकावर आलाच नाही पाहिजे. तर तेच आपण याचं व्यवस्थापन आज बघणार आहे की नेमकं आपण काय केलं तर मर रोग आपल्या शेतातच राहणार नाही, आपल्या पिकांवरती तो येणारच नाही. तर त्यासाठीच तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो संपूर्ण शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे. छोटासाच व्हिडिओ होणार आहे, शेवटपर्यंत बघा. आणि चॅनलवर जर आतापर्यंत तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला जे आहेत असेच नवनवीन शेतीविषयक माहितीचे व्हिडिओ जे आहेत ते सर्वात आधी मिळत जातील. तर शेतकरी मित्रांनो, वेळ वाया न घालता आपण आपल्या आजच्या विषयाला सुरुवात करूया. तर हरभरा पिकावरचा मुख्य रोग जो असतो तो म्हणजे मर रोग. मर रोग हा बुरशीजन्य रोग आहे. हा बुरशीजन्य रोग जो आहे तो फ्युसेरियम या बुरशीमुळे आपल्या पिकावरती येतो. ह्या काय करतो की हे फ्युसेरियम, ही बुरशी जी आहे ही आपल्या पिकाची जी पांढरे मूळ असती या पांढऱ्या मुळावरती अटॅक करते आणि परिणामी जे मूळ जे आहे ते मूळ सळण्यास सुरुवात होती हा मर रोग आल्यानंतर. आणि मूळ एकदा सळलं की ते तुटून पडतं, आणि जर मूळ तुटून पडलं, मूळच जर झाडाला राहिलं नाही तर परिणामी ते झाड सुद्धा त्या ठिकाणी वाळून जातं, पानं पिवळे पडत पडत संपूर्ण झाड त्या ठिकाणी मरून जातं. आणि या मर रोगाची खासियत अशी आहे की हा एका झाडावरती आला की हा जमिनीतून पसरत पूर्ण शेतामध्ये पसरत जातो आणि एका झाडापासून संपूर्ण शेताचं त्या ठिकाणी नुकसान तो करून टाकतो. त्यामुळे जे आहे हा मर रोग आपल्याला शेतातच आपल्या ठेवायचा नाही. ही जी बुरशी आहे ही बुरशी आपल्या शेतामध्ये ऑलरेडी प्रेझेंट असती आणि आपण जेव्हा पीक लावतो त्यानंतर ती आपल्या पिकाला लागू होती. तर आपल्याला शेतकरी मित्रांनो त्यामध्ये काय करायचं आहे ते उपाय आपल्याला या ठिकाणी सांगतोय, तो लक्षपूर्वक तुम्ही ऐका, काळजीपूर्वक ऐका. वाटलं तर मी जे तुम्हाला नाव सांगणार आहे ते तुम्ही नोट डाऊन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला हरभरी पेरणी करताना हे जे आहे अप्लाय करताना तुम्हाला त्या ठिकाणी प्रॉब्लेम येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे की सर्वांना माहिती आहे ट्रायकोडर्मा, ट्रायकोडर्मा सगळ्यांना माहिती आहे. ट्रायकोडर्मा ही अशी बुरशी आहे जी शेतकऱ्यांसाठी फायदेशीर आहे. ही जर आपल्या जमिनीत सोडली तर ही जी आहे घातक बुरशींना त्या ठिकाणी खाण्याचं काम करती. आणि ही जी ट्रायकोडर्मा आपण शेतात जर टाकली तर हा फ्युसेरियम ही जी बुरशी आहे ही बुरशी सुद्धा शेतात राहणार नाही. तर त्या ठिकाणी तुम्हाला 4 ते 5 किलो जे आहे हे ट्रायकोडर्मा घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला 10 ते 15 किलो मातीमध्ये किंवा शेणखतामध्ये तुम्हाला मिक्स करायचं आहे आणि तुमच्या शेतामध्ये संपूर्ण शेतामध्ये त्याचं स्प्रेड करायचं म्हणजे टाकून द्यायचं आहे. आणि टाकायचं कशा पद्धतीने आहे, जशा प्रकारे आपण खत फेकतो ना तशा प्रकारे संपूर्ण शेतात तुम्हाला ते फेकून द्यायचं आहे. 4 ते 5 किलो तुम्हाला घ्यायचं आहे ट्रायकोडर्मा, ते तुम्हाला 10 ते 15 किलो मातीमध्ये मिक्स करायचं आहे आणि खतासारखं तुमच्या शेतामध्ये फेकायचं आहे. आणि हे केव्हा फेकायचं आहे, जेव्हा तुम्ही हरभऱ्याची पेरणी करा त्याच वेळेस सोबतच सायमल्टेनियसली तुम्हाला जे आहे हे सुद्धा त्या ठिकाणी ट्रायकोडर्मा सुद्धा टाकायचं आहे. हरभरा पेरणी करताना तुम्हाला ट्रायकोडर्मा तुमच्या शेताला अप्लाय करायचा आहे, जेणेकरून जोपर्यंत हरभऱ्याचा अंकुर वरती येईल तोपर्यंत संपूर्ण जी आहे शेतामधली बुरशी जी आहे ती संपूर्ण तर मी नाही सांगू शकत, परंतु 95 ते 96% त्या ठिकाणी संपूर्ण त्या ठिकाणी जो फ्युसेरियम बुरशी आहे ही मर रोगाला कारणीभूत जी बुरशी आहे ती त्या ठिकाणी गायब झालेली असणार आहे, शेतात तुमच्या नसणार आहे. त्यामुळे हे लक्ष द्या तुम्ही की 4 ते 5 किलो तुम्हाला हे ट्रायकोडर्मा टाकायचं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की तुम्हाला बीज प्रक्रिया, सीड ट्रीटमेंट ही नक्की करायची आहे. सीड ट्रीटमेंट हरभरा पिकाला अत्यंत महत्वाची आहे. सीड ट्रीटमेंट करताना तुम्ही त्यामध्ये कुठल्या पण कंपनीचं घ्या, बुरशीनाशक एखादं चांगलं घ्या आणि त्या बुरशीनाशकाची सीड ट्रीटमेंट तुमच्या बीज प्रक्रिया तुमच्या बियाणांना करा आणि त्याच्यानंतरच पेरणी करा. ट्रायकोडर्मा घेत असताना सुद्धा तुम्ही कुठल्या पण कंपनीचं घेतलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. पावडरी फॉर्म मधलं ट्रायकोडर्मा तुम्हाला घ्यायचं आहे. महाबीजचं वगैरे घेतलं तर तुम्हाला स्वस्त पडेल, बाकी कुठल्या पण कंपनीचं घेतलं तर तुमची चॉईस राहील. मात्र तुम्हाला ट्रायकोडर्मा हे नक्की टाकायचं आहे मर रोग जर तुम्हाला तुमच्या शेतामधलं घालवायचं असेल तर. शेतकरी मित्रांनो हीच एक छोटीशी माहिती घेऊन तुमच्यासमोर आलो होतो, कारण मर रोग हा
खूप शेतकऱ्यांसाठी डोकेदुखी बनलेला आहे, कारण की मर रोग जर आला तर पूर्ण त्या ठिकाणी तुमचं उत्पन्नामध्ये घट होऊन जाती आणि शेतकरी जो आहे तो त्या ठिकाणी परेशान होऊन जातो, शेतकरी हतबल होऊन जातो, कारण त्याचं पीक जे आहे ते संपूर्ण तोट्यात चाललं जातं, त्याला उत्पन्न त्यातून मिळत नाही। तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्स मध्ये कमेंट करून नक्की कळवा। चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच शेतीविषयक माहितीचे, हरभरा पिकाचे, संपूर्ण व्यवस्थापनाचे व्हिडिओ तुम्हाला, व्हिडिओचे नोटिफिकेशन जे आहे ते सर्वात आधी मिळत जातील। आणि शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडले असल्यास लाईक शेअर सुद्धा करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत, राज्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा। त्यासाठी शेअर करा, तुमचे व्हॉट्सअप ग्रुप असतील, फेसबुक ग्रुप असतील, त्याच्यावरती हा व्हिडिओ सुद्धा शेअर करा। तर भेटूया आता पुढील एका व्हिडिओमध्ये एका नवीन शेतीविषयक माहितीसोबत। तोपर्यंत मी इथंच थांबतोय, धन्यवाद।